निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी स्वाती मासू। युगनायक या पुस्तकातील काही उतार्यांचे मी वाचन करीत आहे। सर्वधर्म परिषदेचा हेतू। स्वामीजी अमेरिकेला जाण्यापूर्वी राल्फ वाल्डो इमर्सन आणि हेनरी डेव्हिड थोरो या तिकडच्या थोर विचारवंतांना गीतेचा परिचय झाला होता, परंतु भारतातील दैन्य आणि अनिष्ट प्रथा यांचे भडक आणि विकृत चित्रण करून भारतीयांच्या उद्धारासाठी पैसे गोळा करणाऱ्या विविध ख्रिस्ती संप्रदायांचे जोरदार काम अमेरिकेत चालले होते। पंडिता रमाबाई या मराठी विदुषी ख्रिस्ती झालेल्या होत्या। त्यांच्याकडूनही भारतातील बाल विधवांबद्दल बऱ्या वाईट गोष्टी अमेरिकनांपर्यंत पोहोचत होत्या। स्वामीजींना या सर्वांविरुद्ध जबर लढा अमेरिकेत द्यावा लागला। रोमन कॅथॉलिक चर्चचे गार्डिनल इबन्स यांचा जागतिक सर्वधर्म परिषद योजनेत महत्वाचा सहभाग होता। ख्रिस्त मताचा प्रभाव पडावा अशा दृष्टीनेच ते सर्व कार्यक्रमांची योजना करीत होते, परंतु नियतीची योजना काही वेगळीच होती। धर्म परिषदेची कल्पना श्री चार्ल्स बॉनी या नामवंत विधिज्ञ आणि सामाजिक कार्यकर्त्यांची होती। रेव्हरंड जॉन हॅरी बॅरोज या शिकागोच्या पहिल्या प्रेस्बिटेरियन चर्चच्या प्रमुखांना आयोजन समितीचे अध्यक्ष करण्यात आले। बाल्टिमोर सन या वृत्तपत्राच्या 11 ऑक्टोबर 1894 च्या अंकात वार्ता प्रसिद्ध झाली आहे की सर्वधर्म परिषदेचे अध्यक्ष श्रीयुत बॉनी म्हणतात, सर्वधर्म परिषद ख्रिस्ती धर्माचे श्रेष्ठत्व सिद्ध करेल। स्वामी विवेकानंदांनी म्हटले आहे, डॉक्टर बॅरोज यांचे महान धैर्य, अथक परिश्रम, अविचल तितिक्षा आणि निरपवाद सौजन्य यामुळे सर्वधर्म परिषदेला मोठे यश मिळाले। परंतु स्वामी विवेकानंदांची तुफान लोकप्रियता पाहिल्यावर डॉक्टर बॅरोज बदलून गेले। या व्यक्तीला भारतात लवकरात लवकर कसे पाठवायचे याचा ते विचार करू लागले। नंतरच्या काळात भारतात येऊन त्यांनी स्वामीजींबद्दल भरपूर अपप्रचार केला। परिषदेचा शुभारंभ सोमवार दिनांक 11 सप्टेंबर 1893 ला शिकागोच्या आर्ट इन्स्टिट्यूट बिल्डिंगच्या विराट अशा कोलंबस सभागृहात सर्वधर्म परिषदेचा प्रारंभ झाला। सुमारे 4 ते 5 हजार श्रोते बसतील अशी व्यवस्था तिथे होती। उद्घाटनाला सुमारे 4000 श्रोत्यांचा समुदाय शिस्ती शांतपणे बसलेला होता। श्रोत्यांची उत्सुकता ताणलेली होती। भव्य व्यासपीठावर एक सिंहासन सदृश्य आसन कार्डिनल गिबन्स यांच्यासाठी होते। दोन्ही बाजूंना धर्मप्रतिनिधींची आसने होती। ठीक 10 वाजता न्यू लिबर्टी बेलने 10 ठोके दिले आणि परिषदेचे अध्यक्ष धर्मप्रतिनिधींसह मिरवणुकीने येऊन व्यासपीठावर विराजमान झाले। 5 चीनी बौद्ध प्रतिनिधी त्यांच्या डाव्या बाजूस बसले होते। प्रतिनिधींमध्ये यहुदी, मुस्लिम, बौद्ध, हिंदू, ताओवादी, कन्फ्युशियसचे अनुयायी, शिंतोपंथी,
पारशी, कॅथॉलिक आणि प्रोटेस्टंट प्रतिनिधी होते. गार्डिनल गिबन्स हे लाल पोशाखात, बौद्ध प्रतिनिधी श्वेत वस्त्रात, तर ग्रीक प्रतिनिधी कृष्ण वस्त्रात होते. रेव्हरंड प्रतापचंद मुजुमदार काळ्या वस्त्रात होते. आफ्रिकन राजपुत्र भरजरी वेशात होते. स्वामीजी त्यांच्या भगव्या वस्त्रात होते. त्याच रंगाचा फेटा त्यांनी बांधला होता. त्यांच्यानंतर मुंबईचे नगरकर आणि सिलोनचे धर्मपाल होते. जैन प्रतिनिधी वीरचंद गांधी तेथे होते. ज्ञानचंद्र चक्रवर्ती आणि डॉक्टर अॅनी बेझंट हेही होते. भगिनींनो आणि बंधूंनो, प्रारंभी आकाशस्थ ईश्वराची प्रार्थना झाली आणि परिषदेच्या कामकाजाला सुरुवात झाली. सर्व प्रतिनिधींनी स्वतःच्या धर्माचा परिचय करून दिला. एकापेक्षा एक उत्तम भाषणे होत होती. संयोजकांनी स्वामीजींना 2-3 वेळा भाषण करण्यासाठी बोलवले, पण आत्ता नको असे म्हणून त्यांनी टाळले. अध्यक्ष गोंधळले. स्वामीजी अखेर बोलणार की नाही असा प्रश्न त्यांना पडला. दुपारच्या सत्रात अध्यक्षांनी आग्रह धरल्यामुळे स्वामीजी नाईलाजाने बोलायला उठले. बाकी सर्व प्रतिनिधी आपापली भाषणे तयार करून आले होते. स्वामीजींजवळ तसे काही नव्हते, पण मनोमन त्यांनी देवी सरस्वतीला प्रणाम केला आणि श्रोतृ सभेला उद्देशून ते म्हणाले, अमेरिकेतील माझ्या भगिनींनो आणि बंधूंनो. पुढे ते एक शब्द बोलायच्या आत चैतन्याची लहर धर्म परिषदेत सळसळून गेली. शेकडो हजारो श्रोते उठून उभी राहिले आणि त्यांनी पुन्हा टाळ्यांचा जबरदस्त कडकडाट केला. स्वामीजी क्षणभर बाबरले. खरोखर आपल्याला हा विलक्षण प्रतिसाद आहे का असा संभ्रम त्यांना वाटला. 2 मिनिट हा उत्स्फूर्त कडकडाट चालू होता. जेव्हा तो शांत झाला तेव्हा स्वामीजींनी बोलायला सुरुवात केली. भिन्न पंथ एकाच सत्याकडे. अमेरिकेतील भगिनींनो आणि बंधूंनो, आपण ज्या आपुलकीने आणि उत्कंठेने आम्हा प्रतिनिधींचं स्वागत केलं आहे त्याबद्दलची कृतज्ञता करताना माझं मन उचंबळून येत आहे. मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो. सर्व जगातील संन्यास धर्मांमध्ये जो पुरातन आहे त्या वैदिक संन्यास धर्माच्या वतीने मी आपल्याला धन्यवाद देतो. नानाविध धर्म संप्रदायांची जी भूमी जननी आहे तिच्या वतीने मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि संख्येने कोटी असलेले जे हिंदू त्याच्या सर्व पंथोपंथांचा प्रतिनिधी या नात्याने मी धन्यवाद देतो. आज कुणीतरी धर्मसहिष्णुतेबद्दल बोललं. माझा जन्म ज्या धर्मात झाला तो धर्म केवळ परमत सहिष्णू आहे असे नव्हे तर जगातील सर्व धर्म पूर्णतया सत्य आहेत असं मी मानतो. धार्मिक अत्याचारांमुळे निर्वासित झालेल्या विविध धर्मांच्या अनुयायांना आम्ही आमच्या पोटात जागा दिली आहे हे मी अभिमानपूर्वक सांगतो. रोमनांच्या अत्याचारांमुळे यहुदी आणि मुसलमानांच्या अत्याचारांमुळे पारसिक भारतात आले. त्यांना त्यांचा धर्म बदलण्याची कधीच आवश्यकता पडली नाही. सर्व धर्म जिथे सत्य आहे तिथे बदलण्याचा धर्म तरी कोणता आणि स्वीकारण्याचा धर्म तरी कोणता. आम्हाला या निष्ठेचं बाळकडूच आहे. भारतातील कोट्यावधी लोकांना कंठगत असलेली आणि मी माझ्या बालपणी पाठ केलेली एक काव्यपंक्ती आपल्याला सांगतो. रुचिनाम वैचित्र्यात रुजुकुटील नानापथ जुषाम दृणामेको गम्यः त्वमसि पयसामर्णव इव. अर्थात ज्याप्रमाणे आकाशातून निरनिराळ्या ठिकाणी पडणारं पाणी अखेर सागराला जाऊन मिळतं त्याप्रमाणे हे परमात्मन लोकांकडून निरनिराळ्या मनोभावांनी अनुसरले जाणारे पूजनाचे विविध असे सरळ अथवा वक्र मार्ग अखेर तुलाच येऊन पोचतात. माझाच धर्म खरा असल्या अविचारी हट्टाग्रहाचे दिवस आता संपले. आजची ही पुण्यमय परिषद गीतेतल्याच विचारांचे सत्यत्व प्रकट करत नाही काय.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.